हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुरीची उसळ बनवणार आहे। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। येथे मी 2 वाट्या तुरी रात्रभर भिजून घेतल्या आहेत। बघू शकता तुरी छान भिजल्या आहेत। आता याला आपण शिजून घेऊ। शिजण्यासाठी येथे मी कुकरमध्ये या सर्व तुरी घालून घेत आहे। यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेत आहे। अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ आणि कुकरला झाकण लावून कुकरच्या 4-5 शिट्या करून घेऊया। कुकरच्या इथं मी 4-5 शिट्या करून घेतल्या आहेत। त्याची वाफ गेलेली आहे। आता आपण तुरी शिजल्या का चेक करून घेऊया। बघू शकता तुरी छान शिजलेल्या आहेत। आता फोडणी देऊन घेऊ। कढईमध्ये मी 2 पळी तेल गरम करून घेतलं आहे। त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घेऊ। इथे मी मीडियम साईजचा 1 कांदा घेतलेला आहे। कढीपत्ता घालून घेऊ। कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। बघू शकता 3-4 मिनिटं झालेली आहेत। कांदा छान ब्राऊन झालेला आहे। आता यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं हे मी ठेचून घेतलं आहे, ते घालून घेऊया आणि 2 मिनिट छान परतून घेऊ। यामध्ये मी आता बारीक कट करून घेतलेला 1 मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, तो घालून घेऊ। टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे। आता हे सर्व छान आपण परतून घेऊ। टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेला आहे। आता यामध्ये मी हिरवी मिरची, जिरे, लसूण हे वाटून घेतलं आहे, ते घालून घेऊया। हे पण छान परतून घेऊ। आता यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद हे छान परतून घेऊया। मिनिटभर सर्व मसाले छान परतून घेतले आहेत। आता यामध्ये आपण शिजून घेतलेल्या तुरी घालून घेऊ। आता हे छान आपण मिक्स करून घेऊ आणि यामध्ये मी आता 1 कप पाणी घालून घेत आहे। तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता। मीठ घालून घेऊ। तुरी शिजवताना आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता यामध्ये मी थोडंच मीठ घालून घेत आहे आणि मीडियम गॅस फ्लेमवर 10 मिनिटं शिजून घेऊ। 10 मिनिटं झालेली आहेत। तुरीची उसळ आपली झाली आहे। आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊया। येथे मी आता गॅस बंद करून घेत आहे। बघू शकता आपली टेस्टी अशी तुरीची उसळ तयार आहे। मस्त झाली आहे। आता आपण सर्व करून घेऊया। बघू शकता टेस्टी अशी आपली तुरीची उसळ तयार आहे। मस्त झाली आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत।